साताऱ्यात पोवई नाका येथील टिळक मेमोरियल चर्चमध्ये ख्रिसमस सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. टिळक मेमोरियल चर्चला 165 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कोरोनाचे निर्बंध पाळून ख्रिस्ती बांधवांनी एकत्र येत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देत प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचा इतिहास सांगितला. सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. हा नाताळ आणि येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं, दीर्घायुपणाचं जावं हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जो आनंद सर्व लोकास होणार आहे त्याची सुवार्ता आम्ही आपणास सांगत आहोत. तुम्हासाठी दाविदाच्या गावात तारणारा जंगला आहे तो ख्रिस्त प्रभू आहे. निश्चितार्थानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद टिळक मेमोरियल चर्च सातारा या मंडळीद्वारे वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये लहान मुलांसाठी स्पोर्ट आहेत, वयोवृद्ध प्रौढ व्यक्तिमत्वासाठी बायबलवर अध्ययन स्पर्धा आहेत, गीत गायनाचा कार्यक्रम आहे आणि अशा विविध उपक्रमाद्वारे गरीब गरजू यांना भेटवस्तू देणे, स्वीट देणे अशा विविध उपक्रमाद्वारे हा आनंद या सातारा परिसरामध्ये साजरा करण्यात येणार आहे. येशूचा येण्याचा सत्य हेतू जो आहे तो या सातारा परिसरामध्ये विदित करण्याचं काम या मंडळीद्वारे होणार आहे. कारण की पवित्र शास्त्र सांगत आहे, देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवनाचा मार्ग प्राप्त होईल. मानवाला पापाच्या दास्यत्वातून काढून उद्धाराचा मार्ग देण्यासाठी प्रभू येशूचं जे सत्य येणं आहे ते विदित करण्यासाठी हा जन्मोत्सवाचा आनंद आम्ही साजरा करत आहोत. निश्चित अर्थानं जगाच्या दृष्टिकोनातून सँटाक्लॉस, ख्रिसमस ट्री आणि पार्टी आणि भेटवस्तू एवढ्यामध्येच नाताळाचं बऱ्याचदा मर्यादित चित्रण केलं जातं. पण येशूच्या येण्याचा सत्य उद्देश जो पवित्र शास्त्रावर आधारित आहे तो हाच की मानवाच्या जीवनामध्ये सार्वकालिक जीवनाचा मार्ग त्याला प्राप्त व्हावा. आणि ही योजना 2021 वर्षापूर्वी तत्कालीन परिस्थितीमधील घडणारी घटना नाही तर पूर्वनियोजित दैवी योजना देवाच्या लोकांच्याद्वारे घोषित करण्यात आली होती. आणि त्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं 2021 वर्षापूर्वी बेतलहेम या नगरी झालेला आहे. जगाचा उद्धार करता या बेतलहेम नगरी ज्यानं जो देहधारी झाला, ज्यानं जन्म घेतला आणि ते सत्य आज आम्ही जगासमोर या नाताळाच्या माध्यमातून विदित करीत आहोत. ख्रिस्ती विश्वास हा धर्माच्या चौकटीत आपण न पाहता हा संपूर्ण मानवजातीसाठी येशू ख्रिस्ताचं येणं आहे आणि तो मुख्य उद्देश आम्ही या नाताळाच्या माध्यमातून आपणाला देऊ इच्छित आहे. तर सर्वजण टिळक मेमोरियल चर्च साताऱ्याच्या वतीनं मी आपणा सर्वांना या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित करीत आहे. आपणही या इतरांनाही घेऊन या आणि येशू ख्रिस्ताचा जो सत्य येण्याचा उद्देश आहे तो आपण समजून घ्या.